नमस्कार. निकिता रंगोली आर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्या चॅनलवर मी खूप साध्या आणि सोप्या अशा रोज रांगोळीचे व्हिडिओ शेअर करत असते. सर्व रांगोळ्या काढायला अतिशय साध्या, सोप्या आणि सुंदर असतात. जे नवीन शिकणारे असतील किंवा नवीन रांगोळी काढणारे असतील त्यांनाही सहज जमतील अशा या आपल्या चॅनलवरच्या रांगोळ्या असतात. तर चला तर नेहमीप्रमाणेच आज देखील तुमच्यासोबत 2 सुंदर अशा रांगोळ्यांचा व्हिडिओ शेअर करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये 2 रांगोळ्या काढून दाखवणार आहे. दोघी रांगोळ्या काढायला अतिशय सोप्या आहेत आणि दिसायला तर खूप उत्कृष्ट आहेत. तर आजच्या व्हिडिओमधली पहिली जी रांगोळी आहे ती सुंदर अशी बॉर्डर रांगोळी आहे. त्यासाठी सुरुवातीला जे मी ते सर्कल काढले होते, जी डिझाईन काढलेली होती ती डिझाईन मी वाया जाणारे जे रंग असतात त्यापासून ती डिझाईन काढलेली आहे. तर वाया जाणाऱ्या रंगांपासून सुद्धा खूप सुंदर अशी डिझाईन तयार होते. तर काही डिझाईन आपण रांगोळी फेकण्यापेक्षा त्या रांगोळीचा उत्कृष्ट वापर असा करून काढू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहिली जी बॉर्डर रांगोळी आहे ती काढायला अतिशय सोपी आहे. सुंदर असं अर्धा हाफ फ्लॉवर्स काढलेला आहे, दिसायला खूप सुंदर दिसतोय, ऑरेंज कलर. आणि दुसरी जी डिझाईन आहे ती सुंदर अशी HD फ्लॉवर्स म्हणू शकतो किंवा शेडिंग फ्लॉवर्स म्हणू शकतो, अशी सुंदर अशी फुलाची डिझाईन आहे. दोघी रांगोळ्या काढायला खूप सोप्या आहेत. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. आणि आपल्या या व्हिडिओमध्ये फक्त बॉर्डर रांगोळ्याच बघायला तुम्हाला जास्त आवडतात की बॉर्डर रांगोळी आणि त्याला जोड म्हणून एक सुंदर छोटंसं दररोज काढता येईल असं फुलाची डिझाईन, असं कॉम्बिनेशन बघायला जास्त आवडतं की फक्त बॉर्डर रांगोळीचं किंवा फक्त फुलांचं कॉम्बिनेशन बघायला जास्त आवडतं? ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. थँक्यू.